पंचमंडळींनी ठरवलेला आहे. काकाताईच्या नाकाचा शेंडा उडवायचा. गावात धनगर वाडा अडकला रूढींचा पायात खोडा. कसा चालला डग मग अडाणी हा घोडा. मग रुंदला चुकला आयुष्याचा गाडा. तुमची जात पंचायत जोपर्यंत माणसाला माणूस समजत नाही ना तोपर्यंत या प्रथा बदलणार नाहीत. आम्ही घाबरतो जगायला मरायला पण. आम्ही धनगर म्हणजे ना कुणाला लाज ना अब्रू. एका अत्याचारनं काय होत नाही. मला न्याय द्या हो. गौरी आता बिऱ्याची बाहेर राहिलेली नाही. आई बापासनी मंडोळ्या बांधून पाठवली की मी तो भोगत राहायचं बाईन. खट्ट मारून मिठी संग जगो मरो. एकदाचा काऊंट टाक मला. गौरा पावसाळ्यात चार चार दिवस माणसाला खायला गावत नाही म्हणून असं पोटावर झोपावं लागतं भूक मारण्यासाठी. पुन्हा जर रानात तरवा दिसला तर रान पेटून देईन. तुमच्या विरोधात तक्रार आली आहे. माझ्याशी नात करायचं नाही. अहो बाई का एखादी वस्तू आहे का तिचा असा सौदा करायला. धोतर रंगवीन तुझं. ती थक चेतवत राहिली ना तर एक दिवस अन्याय विरुद्ध वणवा पेटत जाईल डोंगरा डोंगरात. नकाचा हिशोब तो मागण्यास चालला लोकराजा दारी जो